वाशिम जिल्ह्यातील रखडलेल्या सिंचन विहिरींच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय। स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष दामू इंगोले यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न होत आज आंदोलन केलं। मनरेगा अंतर्गत विहिरींचं बांधकाम पूर्ण होऊनही जिल्ह्यातील 8,493 शेतकऱ्यांचं अनुदान मागील 2 वर्षांपासून रखडल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय। प्रलंबित अनुदान तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे। शेतकऱ्यांना इथे 4 लाख रुपये मिळणार होते, काही शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही, तर काही शेतकऱ्यांना अर्धे पैसे याच्यामध्ये मिळालेले आहेत। परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान रखडलेलं आहे। शेतकरी आता मेटाकुटीस आलेला आहे, परेशान झालेला आहे। काही शेतकऱ्यांनी व्याजानं पैसे काढून विहिरी खोदल्या, काही शेतकऱ्यांनंतर शेजाऱ्याला 5-10 गुंठे वावर द्यायची वेळ आलेली आहे। ही परिस्थिती अशी झालेली आहे सरकारच्या धोरणामुळे। सरकारला जर योजना कंप्लीट करणं होतच नसेल तर ही योजना सरकारनं राबवायला पाहिजे नव्हती आणि आमच्या जिल्ह्यातल्या 8,493 शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली नसती।